मला संपविण्याची भाषा करणारे स्वतःच संपले आणि त्यांचा पक्ष सुद्धा विसर्जित करावा लागला। आता येणाऱ्या निवडणुकीत पुन्हा एकदा रावणाच्या तिन्ही तोंडाचा वध करा, अशी टीका शिवसेनेचे उमेदवार तथा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आज येथे आयोजित मेळाव्यात केली। जिल्ह्यातून हद्दपार झालेली प्रवृत्ती पुन्हा एकदा मागच्या धाऱ्याने येऊ पाहत आहे, मात्र येथील जनता त्यांना कदापि स्वीकारणार नाही आणि पुन्हा एकदा माझ्या पाठीशी उभी राहील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला। ज्याच्या विरुद्ध लढलो त्याचा प्रचार करायला स्टेजवर येणार नाही। ही सावंतवाडीची भूमी आहे, ही बापूसाहेब महाराजांची भूमी आहे। ज्याला महात्मा गांधींनी राम राजा म्हणून म्हटलेलं होतं त्या बापूसाहेब महाराजांची भूमी आहे। ज्या शिवरामराजे भोसलेंनी आपला राजवाडा कॉलेज करण्यासाठी डोनेशन केला, आपल्या राजवाड्याच्या स्वतःच्या राहण्याच्या राजवाड्याच्या आवारामध्ये हॉस्टेल तयार करून इथल्या मुलांना शिकवलं, त्या शिवरामराजे भोसलेंची भूमी आहे। इथला मनुष्य स्वतःच्या जीवाला घाबरत नसतो। एकदा वेंगुर्ल्याच्या बंदरावर मला धमकी दिली की तुला मी संपवेन, मला काय संपवणार, हे स्वतःच संपले आणि आज त्यांचा पक्षही संपलेला आहे। पक्ष विसर्जित करायला लागला आणि मी तुम्हाला सांगतो त्यावेळेला मी भाषण केलेलं होतं इथं आमच्या या समोरच्या हॉलमध्ये। त्याला काय सांगितलेलं होतं की हा जो राक्षस आहे याचा राक्षसाचा प्राण हा पोपटामध्ये आहे। कोण होता तो पोपट? त्यांचा मोठा मुलगा, तो लोकसभेच्या इलेक्शनला उभा राहिला होता। त्यावेळेला तुम्हाला सांगितलेलं होतं रावणाचा वध करायचा असेल तर धनुष्यबाण हातामध्ये घ्या आणि खऱ्या अर्थाने तुम्ही तो धनुष्यबाण हातामध्ये घेतला। पोपट तर मेलाच, परंतु दुसऱ्या इलेक्शन मध्ये जसा नरकासुराचा वध कृष्णाने करावा तसे आमच्या वैभव नाईकने कुडाळ मतदारसंघामध्ये त्यांना या दिवसांनी पाठवलं आणि खऱ्या अर्थाने दिवाळी ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साजरी झाली। त्यावेळेला सुद्धा एक दंगल करायची यांची हिंमत झाली नाही, नाहीतर काय व्हायचं, कणकवलीला राडा झाला, वेंगुर्ल्याला राडा झाला, याचे हात पाय तोडले, रोज पर्यटक हे वाचायचे पेपरमध्ये। कोणाची हिंमत नाही व्हायची या सुंदर जिल्ह्यामध्ये यायची। स्वतः ते उद्योग मंत्री होते नारायण राणे, कुडाळची MIDC आजारी होती। आज गेल्या 5 वर्षामध्ये 370 कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली कुडाळमध्ये, लोक कामाला लागली, ही वस्तुस्थिती आहे। आणि म्हणून मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की शांततेबरोबर समृद्धी येते। हे जे काय तुम्ही हिंसाचाराची प्रवृत्ती हद्दपार केलेली होती ही आता मागच्या वाटेने पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून त्यांना रोखलं पाहिजे। आज आपल्या जिल्ह्यातले उमेदवार कोण आहेत विचार करा, याच्यामधला एकतरी भाजपचा उमेदवार आहे का? नारायण राणेंचा मुलगा, नारायण राणेंचा मुलगा कधीही भाजपमध्ये नव्हता। दुसरा उमेदवार आहे देसाई, हा कधी भाजपमध्ये होता का? आणि राजन तेली, ज्याला नारायण राणेने आपल्या अगोदर पाठवून दिलं भाजपमध्ये की तू अगोदर जाऊन तयारी कर, मी पाठीमागून येतो। परंतु मी तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, अहो हे राजन तेली स्वतःला सावंतवाडीचे का म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? आमच्याकडे सावंतवाडीला सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जिल्हा कारागृह आहे, बरोबर आहे की नाही? कोणी मारामारी केली आणून कुठे ठेवतात? सावंतवाडीच्या जेलमध्ये। कोणी खून केला आणून कुठे ठेवतात? सावंतवाडीच्या जेलमध्ये। हे राजन तेली 6 महिने सावंतवाडीच्या जेलमध्ये होते, म्हटल्यानंतर त्यांना वाटायला लागलं की मी आता सावंतवाडीचा नागरिक झालो, मी आता या ठिकाणी निवडणूक लढवायला मोकळा झालो। जेलमध्ये राहणाऱ्यांना कधी स्वीकारत नसते। एक गोष्ट तुम्हाला निश्चितपणे सांगतो की मी एक पर्यटन विकसित करत असताना माझा पहिला प्रस्ताव कुठला गेला असेल की ओरोसला जे नवीन जेल बांधलंय ते आम्ही दुरुस्त करूया, त्याच्यासाठी मी निधी दिला आणि सावंतवाडीला त्या जेलमध्ये पर्यटन करूया। म्हणजे कोणी जर पुन्हा गुन्हा केला आणि जेलमध्ये ठेवला तर ते डिस्ट्रिक्ट जेल असल्यामुळे त्याला म्हणता येणार नाही की मी ह्या मतदारसंघातून उभा राहतो। आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की ह्या राजन तेलीने 1-1.5 वर्षापूर्वी एक स्टेटमेंट दिलं। काय स्टेटमेंट दिलं? की माझ्या मुलाला राणेंच्या कुटुंबापासून धोका आहे। दिलं की नाही? तुम्ही वाचलं की नाही सगळ्यांनी? मुलाचा फोटो बघितला की नाही? बँडेज हातामध्ये घेतलेला, रक्ताचे डाग पडलेले त्याच्यावर। ज्यावेळेला राणे 2-3 दिवसापूर्वी सावंतवाडीला आले, जाहीर काय केलं की दीपक केसरकरांचा पराभव करण्यासाठी मी राजन तेलींना पाठिंबा देतो। मी देवाचा भक्त आहे मनात म्हटलं की मला अतिशय आनंद झाला। का आनंद झाला? निदान राजन तेलीच्या मुलाचा प्राण तरी वाचला।
बरोबर आहे ना? नाहीतर या राणेच्या कुटुंबियांनी त्यांच्या मुलाचा प्राण घेतला असता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, राजन तेलींच्या मुलाचा प्राण वाचला असेल, पण जिल्ह्यातला प्रत्येक मुलगा हा तेवढाच महत्वाचा असतो. आणि तुमची आमची जबाबदारी आहे त्या मुलाचं रक्षण करण्याची. आणि म्हणून आपला लढा हा या प्रवृत्तीला हद्दपार करण्यासाठी आहे. यावेळी उद्योग मंत्री सुभाष देसाई, खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, अरुण दुधवडकर, संजय पडते, संदेश पारकर, माजी आमदार शिवराम कांबळी, संजय राऊत, जान्हवी सावंत, विक्रांत सावंत, अनारुजीन लोबो आदी उपस्थित होते.